नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे। आज आम्ही घेऊन आलेलो आहोत एक नवीन विषय आणि तो आहे कॉस्ट ऑफ लिव्हिंग इन द नेदरलँड। खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण कसं होतं जेव्हा आपल्याला मूव्ह व्हायचं असतं किंवा आपल्याला कधी जॉब अपॉर्च्युनिटी वगैरे भेटते तेव्हा आपल्याला मेन म्हणजे हाच विषय येतो की तिथं किती खर्च येईल, किती एक्सपेन्स आहे, बरोबर। तर म्हणून आम्ही आज ह्या विषयावर व्हिडिओ बनवतोय आणि ह्यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत ते म्हणजे रेंट, मॉर्गेज, ग्रोसरी, इन्शुरन्स आणि ट्रॅव्हलिंग अशा सगळ्या ह्या गोष्टींवर आपण डिस्कस करणार आहोत। चला तर जाऊया आपण आपल्या पहिल्या विषयाकडे आणि तो म्हणजे रेंट। रेंटबद्दल जर बोलायचं झालं तर डिपेंड करतं की तुम्ही कोणत्या एरियामध्ये आहे, विलेजमध्ये आहे तुम्ही किंवा सिटीमध्ये राहताय किंवा कुठल्या एकदम असं पॉप्युलर ठिकाणी राहताय, त्याच्यावरून ती प्राइस ठरते। आणि इथं नेदरलँडमध्ये जर बोलायचं झालं तर हाऊस प्राइसेस भरपूर आहेत, त्यामुळे कधी कधी आपल्याला हाऊसेस मिळणं पण अवघड होऊन जातं। तर ह्याचे जर प्राइजेस जर सांगायचं म्हटलं, जर तुम्ही विलेजमध्ये राहत असाल किंवा विलेजच्या ठिकाणी असं बघत असाल तर तुम्हाला 1000 ते 1200 ह्या दरम्यान तुम्हाला रेंट वगैरे मिळू शकतं। ही खूप लोवेस्ट प्राइस आहे। तेच मी मगाशी जसं म्हटलं की डिपेंड करतं एरिया वाईज, आणि तुम्ही 1 BHK घेताय, अपार्टमेंट राहताय, स्टुडिओमध्ये राहताय किंवा शेअरिंगमध्ये राहताय, ह्याच्यानुसार प्रत्येक प्राइजेस चेंज होतात। आता दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे जर तुम्ही एकदम अशा चांगल्या सिटीमध्ये राहायचा विचार करताय जसं की ॲम्स्टरडॅम। जर ॲम्स्टरडॅममध्ये राहायचा विचार करता तर ॲम्स्टरडॅम खूप महाग आहे, कारण तिथं टुरिस्ट वगैरे भरपूर येतात आणि त्यामुळे खूप महाग आहे तिथं। जर तिथं राहायचा विचार करत असाल तर तुम्हाला तिथं 1800 पासून स्टार्ट होतं आणि 1800 ही खूप लोवेस्ट प्राइस आहे। 1800 पासून तुम्ही 3000 पर्यंत वगैरे असे तुम्हाला प्राइजेस मध्ये ते भेटून जाईल। आपल्याला रेंटवर घर बघायचं आहे, पण त्या वेबसाईट कोणत्या आहेत, त्या एजन्सी कोणत्या आहेत ज्याच्या थ्रू आपण जाऊ शकतो, तर त्या आहे एक म्हणजे हॉलंड टू स्टे। ही पण खूप छान अशी वेबसाईट आहे, ह्याच्यावर तुम्ही इझिली सगळं फिल्टर वगैरे लावून फाइंड आउट करू शकता। तर दुसरी आहे ती म्हणजे रेंटोला आणि तिसरी आहे फंडा। अजूनही भरपूर आहेत, पण ह्या 3 ज्या आहेत ह्या खूप चांगल्या आहेत, तर ह्या थ्रू तुम्ही जाऊ शकता। दुसरा ऑप्शन जर बघितला तर फेसबुकवर पण पोस्ट शेअर केलेल्या असतात। त्याच्यामध्ये एक ग्रुप आहे इंडियन्स इन द नेदरलँड, त्याच्यावर पोस्ट केलेले असतात। किंवा तुम्ही जर कीवर्ड असे टाकला हाऊसिंग नेदरलँड किंवा रेंटल हाऊसेस वगैरे, तर ह्याच्या थ्रू पण तुम्ही जाऊ शकता। तुम्हाला तिथं भरपूर पोस्ट दिसतील आणि ते तुम्ही घेऊ शकता त्या। पण ह्याच्यामध्ये एक आपल्याला सावधगिरी बाळगायची ती अशी की इथं फसवेगिरी पण होते, त्यामुळे जर कोणी तुम्हाला म्हणत असेल की आधी तुम्ही पैसे पे करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही या राहायला रेंटनं, तर असं अजिबात करू नका, कारण मग ते तुम्ही फसू शकता ह्या कंडिशनमध्ये। तर जोपर्यंत तुमची व्ह्यूविंग होत नाहीये, सगळं तुमचं बोलणं वगैरे होत नाहीये ओनरशी, तोपर्यंत तुम्ही पे करू नका। तर ही एक सावधगिरी इथं बाळगा। आणि तिसरी गोष्ट अशी आहे, मेन म्हणजे तुम्हाला तिथं हे चेक करायचं आहे की तिथं रजिस्ट्रेशन अलाउड आहे का। कारण जर तुम्ही असं फेसबुक थ्रू वगैरे जाताय किंवा कुठल्या वेबसाईट थ्रू जाताय आणि तिथं जर शेअरिंगमध्ये असेल किंवा तुम्ही बॅचलर आहात आणि शेअरिंगमध्ये राहताय, तर तिथं हे गोष्ट गरजेची आहे की तिथं रजिस्ट्रेशन अलाउड आहे का हे आधी चेक करा। जर रजिस्ट्रेशन अलाउड नसेल आणि जर तुम्ही राहत असाल, तर जर तुम्हाला डच सिटिझनशिप हवी असेल तर पुढे जाऊन हा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे ह्या गोष्टी चेक करणं देखील तितकंच गरजेचं आहे। तर मित्रांनो, आता आपण डिस्कस करूया मॉर्गेज। आपल्याला रेंटेड हाऊसबद्दल माहिती मिळालीच आहे, तर आपल्याला घर जर घ्यायचं असेल तर आपल्याला लागणार ते मॉर्गेज, कारण ऑब्व्हियसली आपण एवढे पैसे डायरेक्टली देऊन कॅशमध्ये घर घेणार नाही आहे। तर आपल्याला मॉर्गेज पाहिजे असेल तर आपल्याला आपली मिनिमम सॅलरी तेवढ्या रेंजमध्ये असली पाहिजे। आपण काय बघतोय ते पण खूप महत्त्वाचं आहे। अपार्टमेंट बघत असाल 1 BHK 2 BHK, तर अराउंड 2 लाख ते 3 लाखच्या दरम्यान तुम्हाला मस्तपैकी अपार्टमेंट मिळू शकतो। पण जर तुम्हाला स्टँड अलोन घर पाहिजे असेल, रो हाऊस पाहिजे असेल, तर 3 लाख युरोच्या वरतीच तुम्हाला तुमचं बजेट असलं पाहिजे। आणि त्यासाठी तुम्हाला मिनिमम सॅलरी रेंज ते तुम्ही कुठल्याही वेबसाईटवरती, कुठल्याही बँकेच्या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता। तिथे टाकायचं आपली मिनिमम सॅलरी किती आहे, ग्रॉस सॅलरी किती आहे, आणि त्यानुसार आपण कितीपर्यंत मॉर्गेज मिळू शकतं आपल्याला हे आपण चेक करायचं, आणि त्यानुसार आपण घर बघायला सुरुवात करू शकतो। तर आपण ते चेक करू शकतो, जसं की बँक्स आहेत की ING आहे, ABN AMRO आहे, त्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला मिळून जाईल की कितीपर्यंत आपण मॉर्गेज मिळू शकतो। आणि हे झालं एक मॉर्गेजबद्दल। आपलं एकदा डिसाईड झालं की आपण मॉर्गेज मिळू शकतं, आपल्याला घर घ्यायचं आहे, तर मग त्यानंतर मग तुम्ही घर बघायला जाणार। पण घर बघताना पण इकडे एक मजेदार किस्सा म्हणजे तुम्ही इव्हन रेंट बघायला जाताय, रेंटेड घर बघायला जाताय किंवा घर स्वतःसाठी बघायला जाताय, तर तुम्हाला हे वीकडेजमध्ये तुम्हाला ह्या अपॉइंटमेंट्स
अरेंज करावं लागतील, मॅनेज करावं लागतील. मग तुम्ही तसं कॉर्डिनेट करून तुम्ही ते विविंग करू शकता. विविंग केल्यानंतर मग आपल्याला बिडिंग करायची असते. मग आपण जर बिडिंगमध्ये सिलेक्ट झालो तर मग आपण मग घर बघायला जायचं आणि हे सगळ्या गोष्टी करायच्या. घर घ्यायचं असेल तर काय काय गोष्टी आपण पाहायच्या असतात, जसं की व्हॅल्युएशन रिपोर्ट हे खूप महत्त्वाचं आहे. घर पाहत असताना खूप महत्त्वाची वेबसाईट आहे ती कडास्टर. कडास्टरमध्ये तुम्हाला मिळून जाईल की आधी घर हे जे घर तुम्ही बघायला चाललाय किंवा विविंग तुम्हाला आवडले घर, ते कितीला आधी घेतलेलं, 2 वर्ष अगोदर, 3 वर्ष अगोदर, ते सगळी इन्फॉर्मेशन त्याच्या अगोदरचं किंवा त्या नेबरहुडमध्ये कितीला घर गेलेले आहेत रिसेंटली, हे तुम्हाला माहिती मिळू शकते आणि त्यानुसार तुम्ही बिडिंग करायची असते ॲक्च्युली. आणि हे सगळं झाल्यानंतर तुमची बिडिंग जेव्हा सिलेक्शन झालं त्यानंतर तुम्हाला व्हॅल्युएशन रिपोर्ट काढावं लागतं. त्याला अराउंड 600 युरो तुम्ही कन्सिडर करू शकता. ते का असतं, कारण तुम्हाला व्हॅल्युएशन रिपोर्ट सबमिट करावं लागतं जेव्हा मॉर्गेज तुम्हाला पाहिजे असतं ना, तेव्हा त्या घराची काय कंडिशन आहे, काय रिनोव्हेशन करावं लागेल का, अशा अनेक गोष्टी, एनर्जी लेवल वगैरे सगळ्या गोष्टी असतात. त्याची एनर्जी लेवल पण खूप महत्त्वाची असते मित्रांनो. एनर्जी लेवल जेव्हा ए असते तेव्हा आपल्याला काही डिस्काउंट्स मिळतात, जसं की ABN AMROमध्ये 0.15% तुम्हाला डिस्काउंट भेटतं टोटल कॉस्ट मॉर्गेजवरती, इंटरेस्ट रेटवरती, आणि ती खूप छान गोष्ट आहे. एनर्जी लेवल बी असेल तर थोडंसं, आणि अनेक अशा एनर्जी लेवल आहेत. मी असं ऐकलेलं आहे, मी बघितलेलं आहे, A to G पर्यंत पण एनर्जी लेवल आहे. G म्हणजे एकदम बकवास, A म्हणजे खूप चांगलं. तर जे डबल ग्लास असतं त्या घराचं आयसोलेशन चांगलं होतं. अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही विचारात घेऊन तुम्ही घर घ्यायला जावा. तर आता हे झालं एनर्जी लेवलबद्दल. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, खुश खबर आहे, जे यंग यूथ आहेत आणि ज्यांना घर घ्यायचं असेल, ज्यांचं वय 35 इयर्सपेक्षा कमी आहे आणि ते जे पहिल्यांदाच प्रॉपर्टी नेदरलँडमध्ये घेत असतील, तर त्यांचा प्रॉपर्टी ट्रान्सफर टॅक्स जो 2% असतो टोटल कॉस्टचा, तो वाचला जाणार आहे. म्हणजे त्यांना काहीच पे करायची गरज नाही आहे. आणि ज्यांचं वय 35 पेक्षा जास्त आहे त्यांना अनफॉर्च्युनेटली ते 2% ट्रान्सफर फी टॅक्स द्यावा लागेल. तर मित्रांनो, ह्या विषयावरती जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. पण आपल्याला आजचा विषय जो आहे तो वेगळा आहे, जसं की एक्सपेन्सेस आपण नेदरलँडमध्ये किती करणार आहोत त्याच्यावरती आहे. तर तुम्हाला फक्त हा टच करून देतोय हा टॉपिक. जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज कमेंटमध्ये मेन्शन करा की तुम्हाला ह्या हाऊस बाईंगबद्दल माहिती पाहिजे, तर आम्ही तशा पद्धतीने खूप मस्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आता आपण बोलणार आहोत इलेक्ट्रिसिटी, इंटरनेट आणि गॅस ह्या गोष्टींबद्दल. तर ह्याचा जो एक्सपेन्स आहे तो किती येतो. तर जेव्हा तुम्ही प्रॉपर्टी बाय करता किंवा तुम्ही रेंटनं जरी हाऊस घेत असाल तर दोन्हीचे जे एक्सपेन्स आहे तो सेमच येतो. म्हणजे तुम्हाला 200 ते 300 युरो एवढा खर्च येतो इलेक्ट्रिसिटी, इंटरनेट आणि गॅस ह्या गोष्टींसाठी. आणि हा जो खर्च आहे तो कपलसाठी आहे. आणि जर तुम्ही बॅचलर राहत असाल तर ऑफकोर्स कमीच येणार आहे. अजून एक इथं गोष्ट मला सांगायची आहे, विंटर सीझनमध्ये थोडंसं इथं एक्सपेन्स आपला वाढतो, कारण त्या महिन्यामध्ये खूप थंडी असते आणि त्यामुळे आपल्याला हीटर वगैरे चालू करावं लागतं. त्यामुळे तिथं थोडेसे आपले पैसे जे आहेत ते वाढू शकतात. तर मित्रांनो, आपण आता वळूया खूप महत्त्वाच्या अशा विषयाकडे, ग्रोसरीज. ॲज कम्पेअर टू फॉरेनर्स, आपण इंडियन्स प्रेफर करतो घरामध्ये जेवण बनवणं, त्यामुळे लागणारा ग्रोसरीचा खर्च आहे तर फॉरेनर्सपेक्षा आपल्याला जास्त लागतो. जर आपण दोघं असो, कपल असो किंवा फॅमिली असेल तर 400 पासून सुरुवात आपण 400, 500, 600 पर्यंत कन्सिडर करू शकतो. जर सिंगल असेल तर 200 ते 250 युरो आपल्याला खर्च होऊ शकतो महिन्याचा. आणि आपण इंडियन असल्यामुळे अनेक गोष्टी आपण काही गोष्टी आपण प्रेफर करतो इंडियन स्टोअरमधून घ्यायला, जसं की आपण आशीर्वाद आटा किंवा मल्टीग्रेन आटा, ज्याची प्राईस आहे 10 kgची 17-18 युरोपासून ते 24 युरोपर्यंत. पण त्यासाठी तुम्हाला एक खास टिप देणार आहे मी. आम्हाला एक छान असं रिप्लेसमेंट लिडल, जे नेदरलँडच्या सुपर मार्केटमध्ये आपल्याला भेटलेलं आहे, ज्याची प्राईस आहे 1.28 युरो. जसं आपण 10 किलोचं कॅल्क्युलेशन आपण केलं तर आपण 12 युरोपर्यंत आपण ते घेऊ शकतो. म्हणजे अनेक काही युरोज आपले सेव्ह होऊ शकतात. राईस वगैरे आपण बासमती राईस प्लसमध्ये मिळू शकतं, अल्बर्टाईनमध्ये मिळू शकतं, लिडलमध्ये मिळू शकतं. 2.5 युरो पर kg आहे. 10 युरो 11 युरोमध्ये 4.5 किलोचं तुम्हाला मोठं पॅकेट मिळू शकतं. त्यामुळे अशा जर पद्धतीने तुम्ही प्लॅनिंग केलं तर बऱ्याच पद्धतीचा तुम्ही सेव्हिंग करू शकता ग्रोसरीजमध्ये. आणि एक खास टिप म्हणजे जर आपल्याला क्लिनिंग डिटर्जंट्स वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही ॲक्शनमध्ये घेऊ शकता. आणि जर आपल्याला मिरची पाहिजे असेल किंवा ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत ते आपण सुरिनामी, टर्की स्टोअरमधून घेऊ शकतो. तिथे फ्रेश मिळू पण शकतात आणि अनेक गोष्टी अशा अफोर्डेबल मिळू शकतात. तर हे आहे काही टिप्स.
आणि अजूनही तुम्हाला सेव्हिंग करायचे असेल ना तर नेदरलँडमध्ये जेवढे सुपर मार्केट आहेत ना ते एक फोल्डर पब्लिश करतात. जर नेक्स्ट वीकमध्ये जर आपल्याला काही पाहिजे असतील ना तर गुरुवारी पब्लिश होतं फोल्डर की नेक्स्ट वीकमध्ये काय काय ऑफर्स आहेत. त्या पद्धतीने तुम्ही जर प्लॅनिंग केलं म्हणजे आता तर अशा ऑफर्स बघून पण आपण खरेदी करू शकतो जर पाहिजे असेल तर. तर आता हा विषय आहे ट्रॅव्हलिंग. तर ट्रॅव्हलिंगसाठी किती खर्च येतो हे डिपेंड आहे. नेदरलँडचं ट्रॅव्हलिंग खूप एक्सपेन्सिव्ह आहे. आम्ही इथे कोलंबर्गला राहतो. आमच्या इथून जर एअरपोर्टला जायचं असेल तर 15 युरो फक्त सिंगल जर्नीचं आहे. तर 30 युरो आपण पकडू शकतो. 30 युरोमध्ये कधी कधी आपल्याला ऑफर्स मिळालं तर फ्रान्सला पण आपण जाऊ शकतो. तो विषय गमतीचा सोडला तर NS खूप छान छान पद्धतीने सबस्क्रिप्शन्स दिलेले जातात. तर तुम्ही त्या आम्ही लिंक देतोय त्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्या चेक करू शकता. आणि जर तुम्ही ट्रॅव्हल ॲडव्हान्समध्ये करत असाल तर तुम्हाला 40% अप टू 50% अप टू 60% असं पण तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतं. ते तुम्हाला तिकीट्स NS ॲपमध्ये तुम्हाला ते डिस्काउंट्स दिसू शकतात की ऑफ हार्समध्ये जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल. ऑफ हार्स म्हणजे पण एवढं पण काय हे नाही. तर सकाळी 9 वाजल्यापासून 4 वाजल्यापर्यंत हे ऑफ हार्स आहेत. नंतर परत 6:30 नंतर सकाळी 6 वाजेपर्यंत ऑफ हार्स आहेत. तर एवढं सगळं असल्यामुळे तुम्हाला खूप ऑप्शन्स आहेत ऑफ हार्समध्ये ट्रॅव्हल करण्याचे आणि डिस्काउंट्स मिळवण्याचे. तर आता समरी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर की NS मंथली कॉस्ट किती येतो तो 100 to 150 युरो आपण पकडू शकतो. तुमचं डिपेंड आहे वर्क कंपनी तुम्हाला NS बिझनेस कार्ड वगैरे देते का, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हां, आम्हाला सर्वात आवडतो तो फेवरेट सबस्क्रिप्शन आहे ते आमचं विकेंड फ्री सबस्क्रिप्शन, ज्याच्यामध्ये 36-37 युरो तुम्ही पे करता मंथली आणि तुम्ही NSची ट्रेन जिथपर्यंत जाते तोपर्यंत आपण फ्रीमध्ये ट्रॅव्हल करू शकतो. NSचं जे कार्ड आहे ते फक्त ट्रेनसाठीच मर्यादित आहे, जसं की इंटरसिटी आणि स्प्रिंटर, ज्याच्यावरचं असं बाणाचं चिन्ह आहे त्याच ट्रेनवरती आपण फ्रीली ते सबस्क्रिप्शन अप्लाय होऊ शकतं. आणि बाकीच्या गोष्टींमध्ये जसं की ट्राम आहे, बस आहे, मेट्रो आहे, ह्यासाठी आपल्याला ॲडिशनल पे करावं लागतं, जे की तुमच्या इन्व्हेस्टमेंट ॲट द एंड ऑफ अ मंथ तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे बस, मेट्रो आणि ट्राम ह्यामधून जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर त्याचे चार्जेस ॲड होत राहतील आणि ॲट द एंड तुम्हाला ना एक इन्व्हॉइस येईल आणि ते तुम्ही पे करून ह्या सगळ्या सोयी एन्जॉय करू शकता. तर आता आपण वळणार आहोत इन्शुरन्स ह्या विषयाकडे. नेदरलँडमध्ये हेल्थ इन्शुरन्स हा लागतो. मग त्याच्यासाठी आपल्याला बेसिक हेल्थ इन्शुरन्स हा घ्यावा लागतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला 4 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला हा इन्शुरन्स घ्यावा लागतो. आणि ह्याचे जर आमच्या दोघांचं जर बोलायचं झालं तर आमचा जो जातो 300 युरो एवढा आमचा हेल्थ इन्शुरन्स जातो. मग ह्याच्यामध्ये जर तुमच्या काही ट्रीटमेंट असतील, डेंटल क्वेरी वगैरे असतील तर मग ते तुमचे इन्शुरन्स आहे तुमचा तो वाढू शकतो तुमच्या ट्रीटमेंटनुसार वगैरे. तर ह्या इन्शुरन्समध्ये अजून एक महत्त्वाचा घटक असा असतो की ना कुठलाही इन्शुरन्स आपण घेतला तर त्याच्यामध्ये एक ओन रिस्क म्हणजे एकन रिझिको एक फॅक्टर असतो, ज्याचा अर्थ असा असतो की जो पण आपला इन्शुरन्सचा कॉस्ट येतो त्या संबंध इयरमध्ये तर ते मिनिमम अमाऊंट मोस्ट ऑफ द केसेस 385 युरो आपल्याला स्वतःहून पे करायचे असते आणि त्यानंतरचा जो होणारा खर्च आहे ते इन्शुरन्स कंपनी टेक केअर करते. तर अशा पद्धतीचा हा एक महत्त्वाचा घटक आहे, तो पण आपण बघून इन्शुरन्स सिलेक्ट करायचा असतो. ह्यानंतर आपण पाहूया आता टॅक्स. तर आता आपल्या सगळ्या एम्प्लॉईजला भीती असते ती म्हणजे टॅक्सची. तर आपल्याला जरी दाखवलं कॉन्ट्रॅक्टमध्ये एवढी ग्रॉस सॅलरी आहे, एवढी मंथली ग्रॉस आहे, एवढे इयरली ग्रॉस आहे, पण हातामध्ये किती मिळतं हे आपल्याला खूप इंटरेस्टिंग पार्ट असतो. आणि तो जर जाणून घ्यायचा असेल ना तर thetax.nl ही खूप छान वेबसाईट आहे. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एंटर करायचे आहे की आपल्याला महिन्याला किती मिळते ग्रॉस सॅलरी. तर मग नेट आपल्याला आफ्टर डिडक्टिंग द टॅक्स किती हातामध्ये मिळते ते आपल्याला सरळ मिळू शकतं. काही वर्षा अगोदर टॅक्स एक्सेप्शन्स फॉर द एक्सपेक्ट म्हणजे बाहेरच्या लोकांनी स्किल एम्प्लॉईज इकडे येऊ दे आणि काम करू दे यासाठी त्यांना मोटिवेट करण्यासाठी ते एक्सेप्शन देत होते 30% टॅक्स एक्सेप्शन. आणि ते हळूहळू आता चेंजेस करायला लागलेत. पहिल्यांदा 10 वर्ष देत होते, नंतर 5 वर्ष, आता तर मी ऐकले की 2 वर्ष फक्त आहे. जे नवीन लोक येतात त्यांना फक्त 2 वर्षासाठी हे टॅक्स एक्सेप्शन आहे. याबद्दलची डिटेल्स माहिती आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर. तर आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 30 डिसेंबर 2024 एक नवीन आर्टिकल पब्लिश झालेलं आहे ज्याच्यामध्ये टॅक्स ब्रॅकेट्स आपल्याला कळतील. ते आम्ही स्क्रीनवरती दाखवेल, तुम्ही पाहू शकता.
तर आता ओव्हरऑल ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळे विषय मांडलेले आहेत, किती खर्च येईल वगैरे. तर कपलसाठी जर टोटल आता जर सांगायचं म्हटलं तर 2,500 ते 3,000 एका कपलसाठी तर खर्च येतो. आणि ह्याच्यावर तुम्ही तुमच्या एक्सपेक्टेशन्स पण ठेवू शकता. जेव्हा तुम्ही इथं जॉबसाठी येता तेव्हा तुम्ही सॅलरी एक्सपेक्टेशन तुम्ही ह्याच्यानुसार त्यांच्या समोर ठेवू शकता. आणि जर सिंगल पर्सनसाठी जर म्हणत असाल तर तुम्ही डिवायडेड बाय 2 केला तर ह्याच्यामध्ये सिंगल पर्सनचा तुमचा खर्च निघेल. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ आवडतील ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाय.